आता इथे मी एका बाउलमध्ये कट केलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये मी खिसलेला पत्ताकोबी घेतलेला आहे. आता आपल्याला वडी बनवण्यासाठी जी पेस्ट लागणार आहे ती तयार करून घेऊया. इथे मी 4 ते 6 हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही आणखीन हिरवी मिरची जास्त टाकली तरी चालेल. आता इथे मी एक ताट घेतलेला आहे. त्या ताटामध्ये आपण खिसलेला पत्ताकोबी टाकूया, कट केलेली कोथिंबीर, तीन चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने वडी ही क्रिस्पी बनते. 1 चमचा चिली फ्लेक्स. इथे लाल तिखट टाकलं तरी चालेल. 3 चमचे तीळ, जी आपण पेस्ट तयार करून घेतली होती ती पेस्ट, 1 चमचा जिरा पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे कारण कोथिंबीरला पाणी सुटतं. आता इथे मी 1.5 कप बेसनपीठ घेतलेलं आहे. थोडं थोडं बेसनपीठ टाकून आपण पीठ तयार करून घेऊया. आणखीन थोडं बेसनपीठ टाकूया. आता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता दोन्ही हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आता आपण याचे रोल बनवून घेऊया. आता इथे मी सगळे रोल हे बनवून घेतलेले आहेत. आता ज्याच्यामध्ये आपल्याला वडी उकडून घ्यायची आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये हे रोल ठेवून घेऊया. आता मी हे सर्व रोल ठेवून घेतलेले आहेत. आता मी पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे तर ते पाणी अगोदर उकळून घ्यायचं आहे. आता 15 मिनिट आपल्याला ही वडी उकडून घ्यायची आहे. पंधरा मिनिट झाल्यानंतर आपल्याला एकदा चेक करून घ्यायचं आहे. आता मी इथे सुरीने चेक करत आहे. आता हे चिकटलेलं नाही आहे म्हणजे आपली वडी ही तयार आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. आता ही व्यवस्थित आपली वडी थंड झालेली आहे. आता आपण इथे वडी कट करून घेऊया.
आता इथे मी सर्व वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता मी ते तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे का ते बघूया. तेल गरम झालेलं आहे. बाकीच्या वड्या आपण टाकूया. कमी ते मध्यम गॅसवर आपल्याला हे वड्या तळून घ्यायच्या आहेत. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे वड्या तळून घ्यायच्या आहेत. आता आपल्या हे वड्या तळून झालेल्या आहेत. आता आपण याला काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी बाकीच्या सर्व वड्या इथे तळून घेतलेल्या आहेत.